मित्रांनो, स्वागत आहे तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलवर ज्याचं नाव आहे ट्रुप्टपूर्ण रेसिपीज। तर मित्रांनो, आज मी बनवणार आहे आलू टिक्कीज। तर चला सुरुवात करू। प्रथम एका भांड्यामध्ये मी धुवून घेतलेले 2 मोठे बटाटे घेत आहे। बटाटे पूर्ण बुडतील इतके मी यामध्ये आता पाणी घालत आहे। आता हे बटाटे बॉईल करून घ्यायचे। पंधरा ते 20 मिनिटं झालेले आहेत बॉईल करायला ठेवून। तर आता आपण पाहूया बटाटे बॉईल झालेले आहेत की नाही। बटाटे बॉईल झालेले आहेत। आता मी याला थंड करून याची साले काढून घेते। साले काढून झाल्यानंतर बटाट्यांना मी स्मॅशरने स्मॅश करून घेत आहे। या ठिकाणी तुम्ही बॉईल केलेल्या बटाट्यांना किसून सुद्धा घेऊ शकता। स्मॅश केलेल्या बटाट्यामध्ये आता मी बाकीचे साहित्य घालून घेते। इथे मी बारीक चिरलेल्या 2 हिरव्या मिरच्या घालत आहे। हिरव्या मिरचीचा वापर केल्यामुळे इथे मी अर्धा चमचा लाल तिखट घालत आहे। जास्त तिखट तुम्हाला आवडत नसल्यास तुम्ही यामधील कोणतेही एक साहित्य वापरू शकता। चवीनुसार मीठ घालत आहे। पाव चमचा हळद घालत आहे। आता मी यामध्ये 4 मोठे चमचे तांदळाचे पीठ घालत आहे। तांदळाच्या पिठामुळे आलू टिक्कीज कुरकुरीत बनतात। त्याचबरोबर यामध्ये मी आता 4 मोठे चमचे बेसनचे पीठ घालत आहे। बेसनच्या पिठामुळे बाइंडिंग चांगलं बनतं, त्यामुळे इथे मी बेसनचे पीठ वापरले आहे। त्यामुळे टिक्कीज बनवताना ते फुटणार नाहीत। आता मी यामध्ये 1 चमचा गरम मसाला, अर्धा चमचा आमचूर पावडर, अर्धा चमचा आलं लसूण पेस्ट आणि बारीक चिरलेली कोथिंबीर घालून सर्व मिश्रण एकत्रित करून घेत आहे। आता मी याला हाताने मळून घेते। गरज वाटल्यास तुम्ही यामध्ये थोडासा पाण्याचा वापर करू शकता। सर्व मिश्रण मी मळून घेतलेले आहे। तर आता या पिठाचे छोटे छोटे गोळे करून हातावरती छोट्या आकाराचे गोल थापून घ्यायचे। अशा प्रकारे सर्व टिक्कीज बनवून घ्यायच्या। अशा प्रकारे मी इथे सर्व टिक्कीज बनवून घेतलेल्या आहेत। आता मी याला शॅलो फ्राय करणार आहे। शॅलो फ्राय करण्यासाठी इथे मी पॅन मध्ये तेल तापत ठेवत आहे। तुम्हाला हवे असल्यास तुम्ही याला डीप फ्राय सुद्धा करू शकता।
तेल तापलेले आहे, तर आता मी टिक्कीज यामध्ये भाजून घेते। दोन्ही साईडने गोल्डन ब्राऊन कलर येईपर्यंत मीडियम गॅसवरती टिक्कीज भाजून घ्यायच्या। खायला कुरकुरीत, टेस्टी आणि एकदम झटपट अशी होणारी ही रेसिपी आहे। तुम्ही नक्की ट्राय करा। तुम्ही पाहू शकता मस्त असा गोल्डन ब्राऊन कलर येत आहे। टिक्कीज भाजलेले आहेत, तर आता मी याला एका प्लेटमध्ये काढून घेते। अशाच प्रकारे सर्व टिक्कीज मी आता भाजून घेते। अशा प्रकारे आपली आजची रेसिपी तयार झालेली आहे। आलू टिक्की एकदम कुरकुरीत झालेली आहे। तुम्ही ही दह्यासोबत किंवा चटणीसोबत खाऊ शकता। तर मित्रांनो, तुम्हाला माझी आजची रेसिपी कशी वाटली कमेंटमध्ये नक्की सांगा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका माझ्या चॅनलला। धन्यवाद।